अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. जिल्ह्यातील शिक्षकांची जिल्ह्यांतर्गत बदली केल्यानं 121 शाळांमध्ये पहिल्याच दिवशी शिक्षक नाहीत. जिल्ह्याचे सुपुत्र शिक्षण मंत्री असूनही ही परिस्थिती असेल तर या मंत्र्यांचं अपयश आहे, अशी टीका शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी केली. पाहूयात काय म्हणाले संदेश पारकर. वैभववाडी तालुक्यामधल्या 221 शिक्षकांची या तालुक्याला गरज आहे आणि जवळजवळ 50 एकूण 270 शिक्षक म्हणजे 50 पदांची मंजुरी आहे. त्यावेळी 50 हे शिक्षक भरलेले नाही, 221 शिक्षक भरलेले होते. त्या 221 पैकी 44 शिक्षक यांची बदली केलेली आहे आणि त्यामुळे या तालुक्यातल्या 11 शाळांवर त्याचा परिणाम त्या ठिकाणी होतोय. 11 शाळांमध्ये आज पर्यायी शिक्षक देऊन त्या शाळा, आज 15 जून आहे, आज शाळेची त्या ठिकाणी सुरुवात करण्यात आली आहे. आमची भूमिका ही आहे की आज शाळा 15 जून तारीख आली, जानेवारी फेब्रुवारीमध्ये अशा प्रकारच्या बदल्या या चुकीच्या पद्धतीनं झालेल्या आहेत. खरं तर बदली व्हायची असेल तर त्या ठिकाणी 10% व्हायला हव्या होत्या, पण जवळजवळ 10% जास्त म्हणजे 30%, म्हणजे 221 पैकी 44 अशा पद्धतीनं बदली झाल्यामुळे आज खरं तर शालेय शिक्षणावर त्याचा परिणाम झालेला आहे, मुलांच्या भवितव्यावर त्या ठिकाणी परिणाम झालेला आहे, पालकांच्या अडचणीमध्ये त्या ठिकाणी वाढ झालेली आहे. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की जर त्या ठिकाणी आज या शाळा पूर्ण शिक्षक देऊन म्हणजे 270च्या 270 शिक्षक त्या ठिकाणी या तालुक्यामध्ये भरावेत आणि सगळ्या शाळांमध्ये त्या ठिकाणी शिक्षक द्यावा. असं जर होत नसेल तर मध्यंतरी आपल्याला माहिती आहे काही या जिल्ह्यातल्या BEd DEdच्या शिक्षकांनी शिक्षा भरतीसाठी त्या ठिकाणी उपोषण केलेलं होतं. अशा प्रकारचे अनेक शिक्षकसुद्धा जिल्ह्यामध्ये आहे. जिल्हा परिषदेच्या मार्फत जर त्या ठिकाणी शिक्षण सेवक म्हणून जर त्यांना घेतलं योग्य त्या ठिकाणी कायमस्वरूपी चांगल्या पद्धतीचे पगार देऊन तर ही सुद्धा गरज त्या ठिकाणी भागू शकते. आणि म्हणून आज जे काही या ठिकाणी 270 पैकी जे 44 आणि 50 म्हणजे जवळजवळ 97च्या दरम्यान शिक्षक या तालुक्यामध्ये नाही आहेत, ते शिक्षकाची तातडीनं भरती करावी ही आमची त्या ठिकाणी मागणी आहे. बाकीच्या सगळ्या मुद्द्यांवर त्या ठिकाणी विस्तृत अशी चर्चा त्या ठिकाणी केली आहे. आणि जर हे या शिक्षण विभागाने केलं नाही, जर पंचायत समितीने केलं नाही तर कुठेतरी त्या शाळा आम्हाला बंद कराव्या लागतील. तिथली मुलं आणि पालक हे त्या ठिकाणी भिडवणच्या दालनामध्ये आणून बसवावे लागतील. आणि म्हणून ही वेळ लोकांवर आपण त्या ठिकाणी आणू नये, महाविकास आघाडीवर त्या ठिकाणी आणू नये आणि चांगलं शिक्षण माझ्या या वैभववाडी तालुक्यातल्या मुलांना त्या ठिकाणी मिळावं आणि सगळे शिक्षक हे या तालुक्यामध्ये भरले जावेत, अशा प्रकारची आग्रही मागणी सगळ्या या महाविकास आघाडीच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं आज आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आणि त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे की आम्ही हा सगळा अहवाल, ज्या काही अडचणी आहेत या आम्ही जिल्हा परिषद स्तरावर, शासन स्तरावर त्या ठिकाणी मांडतो आणि लवकरात लवकर शासनाला हा निर्णय घेण्यास आपण भाग पाडतो, अशा प्रकारचं एक आश्वासन हे गट शिक्षण अधिकारी आणि या तालुक्याचे BDO या दोन्ही अधिकाऱ्यांनी आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून कुठंतरी आम्ही 15-20 दिवस वाट बघू आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आम्ही आमची भूमिका त्या ठिकाणी, जर शिक्षक भरती झाली नाही आणि जर योग्य शिक्षण त्या ठिकाणी मिळालं नाही तर आम्ही लढाई अधिक व्यापक करू. ही जी बदल्या झाल्या ह्या चुकीच्या आहेत का? नाही, बदल्या चुकीच्याच आहेत. मी ते ज्यांनी ह्या बदल्या केल्या, ज्या अधिकाऱ्यांनी केल्या त्यांच्यावर कारवाई व्हावी असं तुम्हाला वाटतं? नाही झालीच पाहिजे आमची. त्याच्यासाठी तुम्ही काय करणार? नाही आमची आम्ही आधी पहिल्या प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन याबाबत नेमकं काय परिस्थिती आहे याची आज आम्ही माहिती घेतली. तुमच्या म्हणण्यानुसार 10% बदल्या व्हायला पाहिजे होत्या. 30% झाल्या. 30% झाल्या. जिल्ह्याभर झाल्या. जिल्ह्यामध्ये 3852 जिल्ह्यामध्ये 3852 शिक्षक आहेत, त्याच्यापैकी 1140 शिक्षकांच्या बदल्या झाल्या. बरोबर. म्हणजे ते परजिल्ह्यातले होते,
ते म्हणजे त्या तिकडे गेले आणि आज आमच्या जिल्ह्यामध्ये 1140 शिक्षक त्या ठिकाणी नाही आहेत. बदलीचं धोरण असं असतं की बदली शिक्षक आला तर तो सोडावा असं एक बरोबर. धोरण असतं ना. ते धोरण तुमचा जो कोण जिल्ह्याचा शिव असेल शिक्षण अधिकारी असेल यांनी राबवलेलं नाही राहून म्हणजे ते धोरण राबवताना चुकीचं ह्या लोकांविरुद्ध तुम्ही काय करणार? नाही ही भूमिका आमची भूमिका स्पष्ट आहे. हा जो काही ज्या पद्धतीने ह्या बदल्या झालेल्या आहेत चुकीच्या पद्धतीनं या सगळ्या कारभाराची चौकशी व्हावी ही आमची मागणी आहे. आम्ही याच्याबरोबर महाराष्ट्र शासनाबरोबर सुद्धा आमची लढाई ठेवणार आहोत. सीओ असतील या जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी असतील यांच्याशी सुद्धा आमची लढाई या निमित्तानं राहणार आहे. हे झालेलं चुकीचं आहे आणि याला जो कोण जबाबदार आहे त्याची चौकशी होऊन त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे ही आमची शिवसेनेची आणि महाविकास आघाडीची स्पष्ट भूमिका आहे. दुसरा असा विषय की शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर ते आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, त्यांचंही अपयश आहे की नाही? दीपक केसरकर हे शालेय शिक्षण मंत्री आहेत. ते जिल्ह्याचे मंत्री असताना जिल्ह्यात अशा पद्धतीची अवस्था निर्माण झाली आहे शिक्षणाची, तर त्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे की त्यांचंही मी अपयश नाही मगाशीच का? आपल्याला सांगितलं महाराष्ट्र शासन जे आज जे मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, शिक्षण मंत्री आहेत, हे सगळे फेल्युअर आहेत. यांना म्हणजे जे काही वर्षभरामध्ये ज्या अपेक्षा होत्या जनतेच्या, ज्या पद्धतीनं गद्दारी झाली, ज्या पद्धतीनं उद्धवजींच्या मुख्यमंत्र्यांच्या पाठीमागे खंजीर खुपसून हे जे काही सरकार आलं, हे जे अनधिकृत सरकार आहे, हे बेकायदेशीर सरकार आहे, घटनाबाह्य सरकार आहे आणि या सरकारकडनं आमची अपेक्षा नाही. म्हणजे मंत्रीसुद्धा शिक्षण मंत्रीसुद्धा तेवढेच जबाबदार आहेत. जसं तुम्ही म्हणालात की पालकमंत्री शिक्षण मंत्री म्हणून जी सिंधुदुर्गवासी जे सुपुत्र आहेत त्यांच्याकडनं अपेक्षा होतीच की अशा प्रकारचा कारभार जिल्ह्यामध्ये होऊ नये. पण आता काय दुर्दैव आहे सिंधुदुर्गवासियांचं, अशा प्रकारचे शिक्षण मंत्री आम्हाला मिळाले आणि म्हणून त्या ठिकाणी आज शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये ही नवी क्रांती त्यांच्या माध्यमातून होते. आणि म्हणून जितक्या त्या ठिकाणी सगळं चुकीचं चाललेलं आहे, या चुकीच्या विरोधात, या अन्यायाच्या विरोधात आम्ही त्या ठिकाणी आवाज त्या ठिकाणी तीव्र केलेला आहे. आमचा संताप आहे, आमचा उद्रेक आहे आणि आम्ही आता रस्त्यावर उतरलेलो आहोत. पहिली भेट आम्ही पंचायत समितीला दिलेली आहे. जर 15 दिवसामध्ये सुधारला नाही कारभार, यांची चौकशी झाली नाही, शिक्षक मिळाले नाही तर हे आंदोलन आम्ही अधिक उग्र करू. आणि मी मगाशी आपल्याला सांगत शाळा आम्ही बंद करू, पालकांना आणि विद्यार्थ्यांना बरोबर घेऊन पंचायत समितीच्या दालनामध्ये त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना बसू, एवढं सुद्धा आम्ही करणार आहोत. पण आम्ही वाट बघतोय, आम्ही त्यांना वेळ दिलेली आहे की ह्या कारभारात सुधारा. कारण आज 3852 पैकी 1140 शिक्षकांची बदली म्हणजे 10% बदलीला त्या ठिकाणी मान्यता आहे. त्याच्यापेक्षा जाऊन 30% बदली या जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत. हे का केलं, कशासाठी केलं, कोणासाठी केलं याचा सुद्धा चौकशी झाली पाहिजे ही आमची भूमिका आहे. आणि म्हणून आज या विषयाला घेऊन पंचायत समिती स्तरावर, शिक्षण विभागाच्या स्तरावर आम्ही हा आवाज त्या ठिकाणी उठवलेला आहे आणि आमची मागणी त्यांच्यासमोर ठेवलेली आहे. आणि हा झालेला कारभार हा सुद्धा बीडीओनी मान्य केला ना, मगाशी आपण होता, हे चूक झालं असं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. माझ्यानंतर पाहिजे तर तुम्ही त्यांची प्रतिक्रिया घ्या. त्यांनी तिथं आमच्या जे आम्ही शिष्टमंडळ भेटायला गेलो त्या शिष्टमंडळाला बीडीओ साहेबांनी शिक्षण अधिकारी, गट शिक्षण अधिकारी सांगितलं की आमची चूक झालेली आहे आणि आम्ही जो जिल्हा परिषदचा आदेश आला सीओचा, त्या आदेशाला आम्ही डावलू शकत नाही, तर ते आमचे वरिष्ठ आहेत आणि म्हणून आम्हाला 44 लोक सोडावे लागले. आणि म्हणून आज ही अडचण झाली, ही अडचण ही मान्य केली गट शिक्षण अधिकारी आणि बीडीओनी. त्यामुळे ही ज्यांनी हे चूक केलेलं आहे त्यांची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, आमची भूमिका आहे. पण ह्या सगळ्या याच्यामध्ये आमच्या विद्यार्थ्यांना शिक्षण चांगलं मिळालं पाहिजे. त्या ज्या ग्रामीण भागातल्या शाळा आहेत त्या शाळा चालल्या पाहिजेत आणि पालकांना याचा त्रास होता कामा नये. कारण शेवटी जर विद्यार्थी शाळा जर बंद पडली सरकारी तर त्याला खाजगी शाळामध्ये जावं लागणार. आर्थिक नाहक भुर्दंड हा पालकांना माझ्या बसणार आहे, विद्यार्थ्याला सुद्धा लांब त्या ठिकाणी जावं लागणार आहे गावची शाळा सोडून. आणि म्हणून या सगळ्याचा विचार करून गांभीर्यानं त्याच्यावर निर्णय त्या ठिकाणी घ्यावा ही आमची भूमिका आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.